बर्गर कधी कधी खायला खूप इच्छा होते. खूप आवडतोही कित्येक जणांना. पण वडापाव इतका स्वस्त नाही आहे ना, त्यामुळं खायची कितीही इच्छा असली तरी खिशाला मात्र परवडत नाही. अशा सगळ्यांसाठी किंवा ज्यांना बाहेरचं खायला चालत नाही त्यांच्यासाठी ही बर्गर रेसिपी. सगळ्यात पहिलं तर पॅन घेतला, पॅनवरती थोडंसं बटर टाकलं. तुम्ही तूपही घालू शकता किंवा तेलही. आणि बर्गरचे जे बन मिळतात ते आणले. अगदी कमी प्राईसमध्ये हे मिळून जातं. हे बन आणून ते आपल्याला या पद्धतीनं बटरवरती शेकून घ्यायचं. आणि हो, ही स्टेप स्किप केली तरीही चालू शकतं. आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला पॅटीज डीप फ्राय करता येतील. तेल तापतं आहे तोपर्यंत आपण बर्गरसाठी सॉस तयार करतो. त्याच्यासाठी मी मेयोनीज घेतलं आहे, पिझ्झा बेसचा जो सॉस असतो तो घेतला आहे, टोमॅटो केचप घेतला आहे. आता तेल तापलं आहे तर तेलामध्ये मी ह्या रेडीमेड आलू टिक्कीच्या पॅटी टाकून देते. तुम्ही घरीही करू शकता. तुम्हाला जर का रेसिपी हवी असेल तर प्लीज एकदा कमेंट करा. मी 2 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला लगेच आलू टिक्कीची रेसिपी दाखवून दे. या पद्धतीनं आपल्याला हे जे काही बर्गर पॅटी आहेत त्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात. आता याच्यामध्ये चिली फ्लेक्स घातलं आहे, त्याच्यानंतरनं ऑरिगॅनो घातलं आहे आणि हे सगळं आपल्याला एकदाच मिक्स करून घ्यायचं. सगळं थोडं थोडं टाकत बसलो तर वेळही जातो आणि तसा अंदाजही येत नाही. त्यामुळं या पद्धतीनं सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झालेलं मिश्रण काहीसं असं दिसतं. तेव्हा जे आपण बर्गर बन थोडेसे शॅलो फ्राय करून घेतले होते त्याच्यावरती आपल्याला हा सॉस चमच्याच्या किंवा सुरीच्या साहाय्यानं या पद्धतीनं स्प्रेड करून घ्यायचा. आता छान असं स्प्रेड करून झाल्यानंतरनं येते ती पुढची स्टेप. तुम्हाला बर्गर खायला आवडतो का ते नक्की सांगा. या पद्धतीनं मी कांद्याच्या गोल गोल चकत्या केल्यात, त्या ठेवल्यात. टोमॅटोच्याही गोल चकत्या करून घेतल्यात, त्या ठेवल्यात. तुम्ही या बारीक कट करूनही स्प्रेड करू शकता. आता बर्गर पॅटी ठेवली आहे, त्याच्यानंतरनं त्यावरती छान असं कॅप्सिकम म्हणजे ढोबळी मिरची टाकली आहे. माझ्या घरात कोबी अवेलेबल होता त्यामुळं मी कोबीही टाकला आहे. त्यानंतरनं मस्त अशी चीज स्लाईस टाकली आहे आणि पुन्हा अजून एक पॅटी ठेवली आहे, जेणेकरून हा असा मोठा बर्गर तयार होईल. आता तुम्ही पाहू शकता याच्यावरतीच मी अजून एक हे ठेवलं आहे, बर्गर पॅटी ठेवली आहे आणि पुन्हा चीज स्लाईस ठेवले. पुन्हा थोडंसं ऑरिगॅनो टाकले. ऑरिगॅनो असं छान गळालं की मग बाहेर बर्गर खाल्ल्याचा फील येतो. अशा पद्धतीनं डबल पॅटी टाकून डबल चीज स्लाईस टाकून हा आपला महाराजा बर्गर घरच्या घरी बनवून तयार झालेला आहे. खायला अगदी अप्रतिम लागतो. बर्गरची जी टेस्ट आपल्याला हवी असती ती मिळून जाते.